أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. يا أيها الذين آمنوا لا تدخلوا بيوتا غير بيوتكم حتى تستأنسوا وتسلموا على أهلها، ذلكم خير لكم لعلكم تذكرون. فإن لم تجدوا فيها أحدا فلا تدخلوها حتى يؤذن لكم، وإن قيل لكم ارجعوا فارجعوا هو أزكى لكم، والله بما تعملون عليم. ليس عليكم جناح أن تدخلوا بيوتا غير مسكونة فيها متاع لكم، والله يعلم ما تبدون وما تكتمون. الحمد لله رب العالمين والعاقبة للمتقين، الصلاة والسلام على سيد الأنبياء والمرسلين خاتم النبيين محمد وعلى آله وصحبه أجمعين، أما بعد. إذا كل شمار عتاب التر تهمة سو زنا سو متى مهر تعيشة زندگي پر جو بنتے تهمت لولتے تجي روشنی متر شمار آنکام جن کی لولتے इतना शिमार आया था भीतर तेजी रोकथाम सबक शरीर भीतर का कंडीशन लॉन गेला का अहकाम जल गेला है तेजी तक फिर संगते बटे। पहली चीज घर घरे कुनाचे बता भी तिंगा दुगुन का चुंगी शुरू होती येने मसने दाउचे वहाँ जे घरे मुंडी घरन पर ले, इसलिए एजन का गलत चीज़ शुरू नाउचे असं भिंगा जे कोणते येत आहे तो तिलावत करून गेली ते सिलसिला भीतर इतिदाद गुणकस कुण्याचे खरे वसुकत झाला ते सिलसिला इस्लाम काम का अहकाम देता ही चीज हिंगा सांगून गेली ते। पहिली चीज जे कोणती सांगले की या अय्युहल्लदीना आमनू ला तदखुलू बुयूतन गैर बुयूतिकुम हत्ता तस्तअनिसू व तुसल्लिमू अला अहलिहा। ईमानळली माणसानू तुम्ही आपले अलावा कोणते दुसरे घरे तेतासर दाखिल जाऊ नका जे केतासर त्यांच्याकडे तुम्ही इजाजत भेटल नाही आणि त्यांची तिंगाची मनशावर तुम्ही सलाम कळेल ना। झालेकुम खैरुल लकुम लाल लकुम तदक करू, ही चीज तुमचे सबब बेहतर असे शायद की तुम्ही इथं ख्याल धरवतले। ते पहिली चीज सांगते कोण्याचे घरे वसू करत नाही, पहिली की इजाजत तलब करू कर। एक माणूस आम्ही गेले घर उघडे होते माणूस बाहेरकच बेसून वाटे तरी त्याका सलाम करूचे आणि इजाजत तलब करूचे, सलाम अलैकुम म्हणूचे म्हणजे मी येऊ सकता का बोलते। अगर माणसाचे घर बंद असे या माणशी आहे ना पुढे सकाळ असली दारे राहतील होते खाली पडदो राहतो होते या परदोको राहतो ना ते चोरी मारीचं कटलो हे नव्हतो कारण इसले करावे तर या आजकालचे म्हणतात घर बंद राहता दार बंद राहता या माणशी भित्तर राहता तरी पहिला मी इजाजत तलब करू कस इजाजत तस्त आणि सुबल त्यांच्या नेमकं कोण सांगत संमेलो माणूस आम्ही भित्तर येऊच्या सबब राजी वाटे का नाही हे पहिला कलू का नका असं इजाजतचं बल्लीचे तरीका राहू शकता। पुढे जर घरे बेल राहतील होती दारे राहतील होती माणूस खोकलतो होतो भीतर आवाज म्हणजेसारखी बाहेर माणूस वाटत होते म्हणजे म्हणतो या या कोण तुम्ही या या बन म्हणतो या वडल्या होते म्हणजे अल्लाह अकबर म्हणतो या सुभान अल्लाह म्हणतो भीतरली म्हणजेचा आवाज येत होतो घरे को दक्षिणशी राहते होते वर्षाते होते इतका बेल मारले आम्ही म्हणजे भीतरला पुस्तक कोण तो कोण म्हटलं मे मे बघूची नव्हती ते हदीस भीतर अल्लाच्या रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम घरे सहाबी आले दार बळवले कोण का बोलले मे बोलले अल्लाच्या रसूल खूप हे कोण मे मे कब लागला बोलले जे कोणता
इजाजत तलब करते हैं, उसने कौन दिन अपने नाव संग मैं फुलानों में घर की मन जाओ कलो कस के कौन है वट मैं करु जी मैं बंदन मैं बगजो अभी कौन मनो समझे मैं फुलानो तेजे मत जगह तक दार उगड़ता करें सलाम करो मित्र सुखा सभी अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाही वबरकातुह सगले सलाम आम्ही घालू कस पुढे को हजी वजाहत येतो त्यासोबत यातरी बेल मारू कस हे बेल नाही तरी बेलको खटखट खटखट मारू सुरू करतो की संमेलन माणूस बडा परेशान राहता घरी माणसं भडकून राहता दुसरी कमार राहता एक डेन मारले दोन डेन मारले तीन डेन मारले तीन डेन मारला मग आवाज आहेत ना आम्ही वसू कस अजीब भीतर येतं की अल्लाचे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एक साहबीचे घरे गेले इजाजत तरफ केले एक डेन दोन डेन तीन डेन सलाम घटले आवाज आले सीधा वापस आणि सांगले की तीन डेन तुम्ही इजाजत तलब करा त्याच्या मग अगर कोणी घरच्या आवाज आयला ना वापस होतो जाऊन सांगता घरची माणशी कामार वाटत काय पडकून वाटत त्यांना कोणी हेटे मारायचे पसंत नाही जाऊ सांगता तसं फार आठपाट बेले मारले राहचे तीन डेन मारू जिगत नंतर दार पडतात दार बहुतने को हजीर भी देता कि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मारे एकदम खाली अंगट्टी इसी के हल्लोलो बढ़ोते थे ना खटखट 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 हम बढ़ोते होता इसी तक सही नहीं है एक दिन बढ़ोले पलों जावा देने का बढ़ोले ना बिजगड़म बढ़ोले ना बिजगड़म बढ़ोले अब इसकी जरूरत कुछ या कुंजा में आवाज़ देता फलाने घर आप कर दो एक दिन आवाज़ दे रहे हैं दो दिन तीन दिन तो ऊपर उससे भी विधिया भी इशरार करूँ चल इसी के याद रहे पहले फ़ोन करूँ उसके मैं फुलाने के मैं पहुँचता हूँ या आजकल मैसेज करूँ होता देखो हरकत में पहला फोन का सही करूँ चे बहरहाल कहीं ना कहीं मैं इजाज़त तलब करूँ कस तेजे मत इजाज़त मिलना मग मंचे बेल मारना वाले ये वाह बंदे इंदार उसके तेरे अभी असलम आने तुम करूँ मित्र उसकस घरे बरतरी सलाम करूँ उसकस तेज अल्लाह तला सांगलो कि पहली चीज इजाजत दिए म्हणजे दुसरी चीज घर की म्हणजे सलाम करूचे अगर घर उघडे वाटे सम्य माणूस वाटे तरी पहिला इजाजत तरफ करू येऊ सकता वा तेन हा बनले तरी सलाम करून असू कर ते म्हणले येतं ना का आम्ही कामार वाटे आमच्या घरे कुंज नाही को टेम बराबर नाही आमचं आराम पावसो टेम आम्ही अप्पो असू कर आणि एको पलव का म्हणजे कोणाची घरे होतात कोणत्या टेमार होतात आम्ही सम्मेलन असं काट येईल ते लोक शेड्यूल बनव का नाही संमेलन म्हणून आराम करून राहता या घरची माणसं तरी जापूसो तिथं टेम राहता इसली टमार उत्सुकास की माणूस फ्री राहतो पुसूक असते का यातरी फोन करून पुसूकास कोणत्या टमार गेल्या निघे तुमच्याकडे कोणत्या टमार मुलाखत केल्या निघे इथे का माणसं फोन करूचे टमार काय नंबर अडकून ते फोन येऊ लागला राती माणूस अडकून राहता फोन येतात शिवना पडल्या बोलता फोन करतात बी काय झालं बोलता तेच टमार कोणी चेडू झाल्या बोलता तेच टमार फोन करूचे काही जरुरी का कोणी गुजरल्यावर ते असते मग माणूस दोन घंटा सुधारा म्हणजे सर आता बॉडे एकदा उठला मग नीद लागे नाही त्यांना आम्ही तेच समोर फडक करून फोने करतात की चोरण इतिला देऊ तिथं काही जरुरी नाही पट्टीकडे मनशाची राहत आणि त्यांच्या आरामचा मी ख्याल करून का एकटी ही सांगले की तिंगा होतानी तुम्ही इजाजत घेऊन सलाम करून असा जालिकू खैरू लगू म्हणजे ह्याच्या म्हणजे तुमचे स्वभाव खैर असे मनशाकडे इजाजत तलब करून म्हणले सलाम करतले तुमचं भल्ले खैर असे जाऊ शकता की तुम्ही ही नसिहत आठवत करतले फैल लम तजिदु फीहा अहदन फला तदखुलूहा हत्ता युदन लकुम तिसरी की सांगले अगर घराबद्दल कुंजू नाही तरी जे घेतलं तर तुमका इजाजत मिळू ना तुम्ही असू नये फुडले टाइम का ते घराबद्दल दारे राहते होते टाळे राहते होते किंवा असलेले अशी उघडे सोडते होते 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 येतं कुंजू घरे नाही म्हणून आम्ही त्यांची इजाजत नव्हतो त्यांची घरे असू नये एका घरची माणसाची पर्सनल चिजो राहता सामान राहता भले तर किजो राहता हर माणूस छान आहे की माझे घरे कोणी माणूस जेवतात बरं ते बोडे किंवा गेला कोणी नाही घरे घर खाली असेल घराबद्दल तुमचं सामान असेल तसे इसले टेमारको त्यांची इजाजत नाही तर आम्ही दाखल जाऊ नये त्यांनी सांगला हा ठीक आहे आम्ही घरे नसल्यानंतर तुम्ही दार उचलून उपर चावी अशी भितर वसा बनले हरकत नाही शेजारी चावी यांचे घेणार दार उघडा भितर वसा बनले हरकत नाही नसला कोणी नाही तरी बीजे आम्ही भितर असू म्हणजे चौथीची सांगले वहीन पहिल्या तुम्ही जिळू सर जिळू हो असता नको अगर तुमच्याकडे माणशी सांगले तुमका सांगून गेले की वापस बसा
तेरे दुनिया वापस हो सा, ये तुमके सब बेहतर है। अल्लाह बिमा तअमलून अलीम, अल्लाह ताला तुम्हें जे कहीं करता तेजा पूरा बाखबर बाटे। मैं घरे गए अभी फोन के लिए यूँ वहाँ नाका में कमर बाटे, घरे के लिए बेल मार ले तो बोले इतना नाका अभी जोते बाटे ना गे एक दोन मिनट जे काम से इसे बोलू जो ना ना मगे एक दो मिनट काम से मनुष्य बच्चा में कमर बाटे इतने ऊँचे नाका मैं आराम करूँ सो टेम या मुझे तबीयत इतना बराबर ना है इसलिए कह मर लेते हैं मुझे इशरार करूँ जो ना सीधा ऊपर उसके हिकल बेहतर समय ले जो अभी पलाऊंगा उन तक काका मार बाटे काटे मार बाटे इसी के दाम भी घरे बता कोन्या जी घरे दार उड़े ऐसे मुंडी गल जगह ये जिनको रोकला दार उड़े ऐसे दिन अभी ऐसे नहीं है सेटर कराऊंगा या है सेटर कराऊंगा मुंडी गल ना जी क्या इजाजत गिनूची वजह का थी कि घरे डायरेक्ट तुम्हें होते ले घर की मन से कौन ती हालत भी कर बाटे हम का कर ला ती हालत भी कर अभी पलाऊ ची तक पसंद अच्छी का ना इनका कर ले घर भीतर पास चीजों रहता सेक्रेट रहता उन्हें दाखिल छान तुम्ही डायरेक्ट वतले तरी त्यांना खूप बड़ा तकलीफ जातली त्या सबब कोणाचे घरे आम्ही गेले तरी मुंडी घालू नये दाराकडे असून पूरा भितर से जगता मी सलाम करून फायदा का इजाज करून फायदा का अल्लाचे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बोलले की अगर कोणाचे घरे कोणी मुंडी घातली आणि तो माणूस त्या फादरान मारलो आणि त्याचे डोले फुटले तरी आपण त्याला जिम्मेदार करणार म्हणून ठीक आहे तू मुंडी किती घातलो असं कोण्याचे घर अगर उघडे असे तरी आम्ही जर्मनी उभं घरामध्ये मुंडी घालली आम्ही एक सेटर उभं राहतो ह्यारी ह्यारी उभं राहतो हा घर बंद असे दार बंद असे फरक पडणार असं त्यांना कोण एहतियात करू का डायरेक्ट कोणी दार उघडले अबुल्यो राहिली तिंगा ते को आम्ही ख्याल धनो का बहरहाल हे जो को आम्ही ख्याल धनो का त्याच्या मग सांगले लईस अलैकुम जुनाहुन अन तदखुलु बुयूतन गैर मस्कूनतिन फीहा मताउन लकुम अलबत्त तुमचे ऊपर तेत्ता काही हरज नाही जुना बना गुना ये इसलिए घर आ भीतर जे बंदे घरे मनसे रहा है लेकिन तिंगा तुम्हें कहीं जरूरत आ फायदा है तरी तुम्हें तिंगा इसी का इजाजत न तो हो सकता पास रहता ठावे अवामी ठावे रहता फुड़े जमाना वो तरी आराम करते सब ठावे रहती होती या आमका क्यों मुतो सुखा धागो सुखा पकले रहता या स्टेशना भीतर रूमे रहता इसलिए जो अवामी ठावे थी अवामा की सहूलत सब पहले ठावे थे तिंगा गेला आमका जरा आराम करूसो आमचे काही फायदा आहे तिंगा आराम करूसो मौका मिळता लवकर येते सामान धरूसो मौका मिळता तिंगा या बीजी काही मोतो तुझे हागो असते राहता या बीजी काही दुसरे आपला फ्रेश करूच्या सब काही होती ठावे राहता ती ठावा रोशेला इजाजत ना हे का ती पब्लिक ठावे थी अवामाची ठावे थी अलबत्त तिसरी ठावा रोशे काही तिकीट घेणू का प्लॅटफॉर्म घेणू का मसला ते घेणं असू कस या त्याची काही फीज राहता ती फीज घेऊन असू कस अगर कंडिशन आहे तरी त्याचं आम्ही फॉलो करू का अरे काही कंडिशन नाही इशिकस अवामी ठावे असे तरी तिंगा असतं तर मग इजाजत घेऊन काही जरूर नाही राहता पहिले सर पेट्रोल पंपावर ठावे राहता मग तो असतं सब राहता ते इजाजत घेऊन काही जरूर नाही पब्लिक सब करून धरत असते मीच घेता बद्दल बासकडे राहता की मस्तकी पब्लिकासोबत राहता तिंगा काय ना बासकडे रूमे राहता की माणूस सफरेत येते होते काय आराम करू त्या शूटिंग आराम करा म्हणून राहता तिसरी ठावा रोखच्याला नमका इजाजत घेऊनची जरूरत नाही असं बनले की तुमचे सबब जे कोणते ठावार माणसे राहा नाही माणसं राहून ठाव ना आम पब्लिकाचं ठावतो तिंगा अगर तुम्ही होता तरी तिंगा तुमचे सबब इजाजत घेऊनची जरूरत नाही तिंगा तुमचे सबब काही फायदा असे मत आपल्याला काय राहत आणि आरामसं ठावतो तुमचं काही तिंगा फायदा असे तरी तुम्ही तिंगा काही पोसूच्या विधान घेऊनची जरूरत नाही अल्लाहु यालम मा तुबदून व मा तक्तुमून अल्लाह ताला तुम्ही जे काही चीज जाहीर करता जे काही चीज निकवता हे सर्व स्थिती अल्लाह ताला वाकिफ वाटे राहिली त्या चीज पण तो घरात वसूची सिलसिला आदाब के तौर पर सांगून गेले ते अल्लाह ताला सही वर कदार आमका नसीब करून तुझे मुताबिक सर्व की तौफीक दुआ आमीन वा आखिरु दावाना अल हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।